हे बघा, माझं नाव सदाशिव एकबोटे. नाना माझा कॉलेज पासूनचा मित्र. आम्ही दोघे एसपी ला एकत्र होतो. आम्ही बंधनामध्ये एकत्र काम केले आहे. जर ते घनश्याम असतील तर मी कोण असेल ओळखा बघू. ओळखा कोण म्हणजे धुंडीराज. एकबोटे हो एकबोटे. वाटलंच तुम्ही मला धुंडीराज बोलणार म्हणून. पण हा, माझ्या आत्ताच्या अघळ पघळ बोलण्यावर जाऊ नका आणि माझ्या आत्ताच्या दिसण्यावरही जाऊ नका. त्यावेळी मी खूप नाजूक दिसायचो. त्यावेळी मी लतिका होतो. लतिका? हो काय सांगताय काय मिस्टर एकबोटे. मला एक सांगा, तुमचं टोपण नाव बालगंधर्व तर नाही ना? ओ गॉड, जीजस क्राइस्ट. एकबोटे हो एकबोटे. ते फार मोठं नाव आहे. आमचं तर आपलं कॉलेजचं नाटक. पण मी लतिकेची भूमिका करायचो यावर नाही ना विश्वास बसत. नाही ना. हो, नुसतं घरी गंमत आहे. प्रॅक्टिस